हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. ही डॉल आपल्याला आज पाहायची आहे. या तिसऱ्या भागामध्ये आपण पूर्ण डॉलचा ड्रेस कसा विणायचा ते पाहणार आहोत. पहिल्या 2 पार्टमध्ये आपण डॉल पाहिली होती. आता या तिसऱ्या भागामध्ये आपण डॉलचा ड्रेस जो आहे तो कंटिन्यू करणार आहोत आणि तिला फायनल फिनिशिंग देणार आहोत. तुम्ही पाहत असाल किती सुंदर असा हा डॉलचा ड्रेस झालेला आहे. इथे मी 7 इंचची रिंग यूज केलेली आहे. इथपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिला होता. सेकंड पार्टमध्ये आपण इथपर्यंत पाहिलं होतं. या तिसऱ्या भागामध्ये इथून पुढे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. इथे आपल्याला मी इथून पुढे जो व्हाईट कलरचा भाग जो विणलेला आहे तो ट्रिपल क्रोशामध्ये विणणार आहे. हे पहा, ही पहिली लाईन आहे रिंग जोडल्यानंतर. ती आपल्याला कशी विणायची आहे तर एक गॅप सोडायचा आहे आपल्याला. इथे ट्रिपल क्रोशामध्येच विणायचं आहे. फक्त एक क्रोशा सोडून दुसऱ्या क्रोशावरती विणायचा आहे. एक गॅप आपल्याला असं या पहिल्या एकाच राऊंडमध्ये आपल्याला असं विणायचं आहे. बाकी कुठेही एकही क्रोशा कमी करायचं नाही. नंतरच्या राऊंडमध्ये या राऊंडमध्ये फक्त आपल्याला आपण एका डबल क्रोशावरती एक डबल क्रोशा विणला होता. तर इथे आपल्याला एक डबल क्रोशा आहे तो गॅपसाठी सोडून द्यायचा आहे, गॅप ठेवायचा आहे आणि त्यावरती एक ट्रिपल क्रोशा आपल्याला विणून घ्यायचा आहे. फक्त याच राऊंडमध्ये आपण असं विणणार आहोत. बाकीचे येणारे जे राऊंड आहेत नंतरचे 4, त्यामध्ये आपल्याला फक्त एका ट्रिपल क्रोशावरती एक ट्रिपल क्रोशा असं 4 राऊंड ही सेम त्याच पद्धतीने विणायचं आहे. बाकी वेगळं असं काही नाही. इथे आपला हा पहिला राऊंड रिंग जोडल्यानंतर इथे मी पूर्ण करून घेतलेला आहे. हे पहा, आता आपल्याला एका ट्रिपल क्रोशावरती एक ट्रिपल क्रोशा असे आपण तुमच्या डॉलची जेवढी हाईट असेल तुम्ही तेवढे लाईन विणून घ्यावे लागतील तुम्हाला. या डॉलची हाईट जी आहे ती 4 राऊंडमध्ये होऊन जाईल. 4 राऊंड विणल्यानंतर या डॉलची हाईट आहे ती कव्हर होऊन जाईल. सो त्यासाठी मी इथे हा पहिला राऊंड झाल्यानंतर या दुसऱ्या राऊंड सोबत एकूण टोटल आपल्याला रिंग जोडल्यानंतर टोटल 5 व्हाईट कलरचे मी राऊंड विणून घेणार आहे. हे पहा, सेम याच पद्धतीने डॉलची हाईट जिथपर्यंत कव्हर होत नाही तेवढे राऊंड आपल्याला विणून घ्यायचे आहेत. टोटल 5 राऊंड होतात असे ते मी विणून घेईल. वेगळंच काही नाही. त्यामुळे हा भाग जो आहे तो मी स्किप करणार आहे. फक्त समजून घ्या.
5 राऊंडमध्ये या डॉलची हाईट कवर होऊन जाते. सो त्यासाठी मी असे 5 राऊंड विणून घेतलेले आहेत. हे पहा, 1 2 3 4 आणि 5. पहिल्या राऊंडमध्ये आपण रिंग जोडल्यानंतर फक्त कसं विणायचं आहे ते तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर एकही क्रोशा कमी करायचा नाही किंवा वाढवायचा नाही. जेवढे क्रोशे आहेत ट्रिपल तेवढेच ट्रिपल क्रोशे असे 4 राऊंड विणायचे आणि वरचा एक असे टोटल 5 राऊंड आपण विणून घेतलेले आहेत. यानंतर आता आपल्याला गुलाबाचे फ्लॉवर विणून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे ग्रीन कलर अटॅच करणार आहे. जसे आपण सुरुवातीला हे फ्लॉवर विणले होते सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला इथे ग्रीन कलर अटॅच करून आपल्याला ऑरेंज कलरचेच फ्लॉवर विणायचे आहेत. फक्त मी इथे ग्रीन कलरनी ते पानं असं विणून घेणार आहे. ती डिझाईन अशी कंटिन्यू करून घेणार आहे. त्या फ्लॉवरला एक वेगळा असा लुक येण्यासाठी मी इथे ग्रीन कलर अटॅच केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही व्हाईट कलरमध्येच ते पानं विणू शकतात, ती डिझाईन बनवू शकतात. पण त्या फुलाला पानांसारखा एक वरती देठांसारखा एक आकार यावा, सो त्यासाठी मी इथे ग्रीन कलर अटॅच केलेला आहे. हे पहा, आपण सुरुवातीला 1-2 डबल क्रोशे सोडून तिसऱ्या डबल क्रोशावरती आपण डिझाईन बनवली होती. इथेही सेम त्याच पद्धतीने आपल्याला विणायचं आहे. 2 ट्रिपल क्रोशांचा गॅप सोडायचा आहे. 2 वरती चेन बनवायचे आहेत. असा गॅप आपल्याला ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला फक्त 4 पफ विणायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे 4च गॅप विणून घेणार आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने आपल्याला 1 2 3 आणखी 1 हे गॅप कसे विणले आहे तर 1 डबल क्रोशा, 1 चेन, 1 डबल क्रोशा, 1 चेन असे टोटल 5 आपण डबल क्रोशा विणल्यानंतर 4 गॅप आपले तयार होतील. त्यानंतर 2 चेन बनवायचे आणि तिसऱ्या डबल क्रोशावर ट्रिपल क्रोशावरती आपल्याला 2 चेन आधी विणायचे आणि तिसऱ्या डबल क्रोशावरती आपल्याला 1 डबल क्रोशा, 1 चेन, 1 डबल क्रोशा, 1 चेन असे विणायचं आहे. म्हणजेच टोटल तुम्हाला इथे 5 डबल क्रोशे विणावे लागतील. तेव्हा तुमचे 4 गॅप तयार होतील आणि त्या 4 गॅपमध्ये तुम्हाला 4 पफ स्टिच विणायचे आहेत. खूप छान दिसते ही डिझाईन, एकदा नक्की ट्राय करून पहा. 2 चेन, 2 ट्रिपल क्रोशे सोडायचे, तिसऱ्या ट्रिपल क्रोशावरती हे असे गॅप आपल्याला ही डिझाईन आपल्याला विणून घ्यायची आहे. टोटल 19 आपले फ्लॉवर तयार होणार आहेत. वरती आपले 20 फ्लॉवर तयार झाले होते तर इथे आपले 19 फ्लॉवर तयार होणार आहेत. कमी जास्त होऊ शकतं असं. 1 डबल क्रोशा, 1 चेन, 1 डबल क्रोशा, 1 चेन हे असं कंटिन्यू ते डिझाईन बनवायची. हे सर्व मी विणून घेते. त्यानंतर आपण पुन्हा एकदा फ्लॉवर कसं विणायचं ते मी दाखवेल.
ऑरेंज कलर अटॅच करून एक चेन बनवायची, जसं आपण सुरुवातीला वरती फ्लॉवर विणताना बनवली होती एक चेन. त्यानंतर या गॅपमध्ये 4 पॉप स्टिच बनवायचे आणि ते अटॅच करायचे. कसे अटॅच करायचे तेही तुम्ही पाहू शकाल. मी इथे हे पॉप जे आहेत ते मीडियम साईजचे बनवणार आहे. तुम्हाला मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे बनवा, छोटे हवे असेल तर तुम्ही छोटे बनवा. 1 2 आपण टोटल 4 पॉप विणणार आहोत इथे. हे 4 पॉप विणून झाले की ते अटॅचही करायचे आहेत आपल्याला. अटॅच कसं करायचं तर शेवटचा पॉप आणि पहिला पॉप या दोन्हींना आपल्याला अटॅच करायचा आणि त्यानंतर 2 चेन बनवायचे व ते मधला जो आपण गॅप ठेवला होता 2 चेनचा हिरवीवाली डिझाईन बनवताना त्या गॅपमध्ये आपल्याला हाफ क्रोशे विणायचे आहेत 3. हे पहा पहिला पॉप यामध्ये सुई टाकली, हे असं ओढून घ्यायचं. त्यानंतर 2 चेन आणि मधल्या गॅपमध्ये 3 हाफ क्रोशे. तुम्ही इथे डबल क्रोशे विणू शकतात. मोके खांब असे विणून घ्यायचं. हा अर्धा खांब आपण असे 3 अर्धे खांब विणून घ्यायचे मध्ये गॅपमध्ये आणि पुन्हा ही डिझाईन आपल्याला अशीच विणून घ्यायची आहे आणि आपली डॉल तयार होईल.
अशा पद्धतीने आपली डॉल विणून तयार झालेली आहे। एक वेगळी अशी ही डिझाईन आहे, ती इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा। तसेच विणकाम विषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा। खूप छान दिसते ही डिझाईन, एकदा नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका। भेटूयात विणकाम विषयक अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय बाय, टेक केअर.